नमस्कार, मी स्वागत करीत आहे आपले माझ्या यूट्यूब चॅनेल गावरान तडका खुदीजामध्ये। मैत्रिणींनो, आज आपण एक अशी रानभाजी बनवणार आहोत की ती एकादशी सोडण्यासाठी खाल्ली जाते। ही याला वाघाटे म्हणतात। हे वाघाटे औषधी पण गुणधर्म आहे त्याच्यामध्ये। डायबिटीस घालवण्यासाठी अतिशय उपयुक्त भाजी आहे ही रानभाजी आहे। याला उगवलं जात नाही किंवा याच्यावर औषध पाणी मारलं जात नाही। ही दऱ्या डोंगरामध्ये किंवा ओढ्या काठी किंवा एखाद्याच्या परसात याची वेल आढळते। या वेलीला खूप काटे असतात, परंतु ही भाजी खायला अगदी रुचकर आणि थोडीशी कडवट असते, परंतु आपल्या आरोग्यासाठी खूप पोषक असते। म्हणून ही भाजी वर्षातून खाल्लीच पाहिजे। ही जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 4 महिन्यामध्ये ही उपलब्ध असते। परंतु ज्या वेळेस आपले आषाढ महिना असतो, आषाढ महिन्यामध्ये ही भरपूर प्रमाणात उपलब्ध असते। ही मार्केटलाही मिळते आणि माळरानालाही मिळते। तर आता आपण आज बनवूया रानभाजी वाघाट्याची। चॅनलला लाईक, छान तुमच्या प्रतिक्रिया येत आहेत। तर त्यासाठी पहिले मी तुमचे खूप खूप आभार मानते आणि आपण सुरुवात करूया रानभाजी बनवायला वाघाट्याची। तर त्यासाठी काय काय आपण घ्यायचं आहे ते आपण बघूया। त्यासाठी मी पाव किलो वाघाटे घेतलेले आहेत। ही ताजी फळं आहेत। यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत। अर्धी वाटी कांदा, चटणी मसाला, थोडीशी हळद पावडर, हरभऱ्याची डाळ मी भिजत घातलेली होती। 1 तास 1.5 तास याला मी भिजवलेले आहे। यामध्ये कोणतीही डाळ वापरली तर चालते, परंतु हरभऱ्याच्या डाळीला गोडपणा साधारण असतो आणि ही वाघाट्याची भाजी कडू असते, त्यामुळे याच्यामध्ये ही डाळ सूट होते। सर्वत्र ही हरभऱ्याची डाळच वापरतात आणि ह्याचा गोडवा कडूपणा थोडासा कमी होण्यासाठी हरभऱ्याची डाळच याला वापरायची। तर चवीपुरतं मीठ, तडक्यासाठी थोडे जिरे, कोथिंबीर, भाजी बनवण्यासाठी मी तेल घेतलेलं आहे आणि थोडंसं भाजी बनवण्यासाठी मी लाल तिखटचा इथे वापर करणार आहे। ही काश्मीरी मिरचीचे तिखट आहे, म्हणजे आपल्या चटणी मसाल्यामुळं जास्त लाल होत नाही। ही फक्त कलरसाठी मी थोडीशी वापरणार आहे। तर आपण यामध्ये गूळ आणि चिंच हे पण थोडंसं वापरणार आहे। आपण जसं कारल्यामध्ये गूळ आणि चिंच थोडंसं घालतो तसं याही भाजीमध्ये घालायचे आहे। यासाठी मी वाघाटे घेतलेले आहेत। ते वाघाटे याला चिरून घ्यायचं नसतं, असंच फोडून घ्यायचं। फोडून याच्या थोड्याशा बिया काढून घ्यायच्या। याला असा दांडा असतो तो काढून घ्यायचा आणि असे हातानेच तुकडे करायचे। याला सुरीनं किंवा दुसऱ्या कशानं कापलंही जात नाही, कारण ही एक पारंपरिक पदार्थ आहे, पारंपरिक, आणि पहिल्यापासून हे असाच बनवतात, त्यामुळे ह्याला चिरून वगैरे घेत नाहीत। हे असाच फोडून याच्यामधल्या बिया थोड्या काढून हा घ्यायचा। असेच आपण सगळे वाघाटे फोडून घेऊया। कशानेही फोडून घेतलं तरी चालतं। याच्या बिया थोड्या थोड्या काढून घ्यायच्या, म्हणजे बियामध्ये जरा जास्त कडवटपणा असतो, तो कडवटपणा कमी येतो, म्हणून याच्या बिया काढून घ्यायच्या। तर आता अशा प्रकारे आपण सर्व वाघाट्यांचं साफ करून घेऊया, फेकून द्यायचे। ह्या बियांचा भाजीमध्ये वापर करायचा नाही, कारण त्या खूप कडू असतात। मैत्रिणींनो, ही एक रानभाजी आहे, त्यामुळे याच्यामध्ये औषधी खूप गुणधर्म असतात
आणि याच्यावर औषध कुठल्याही प्रकारे औषध किंवा कुठलंही खत न वापरता अगदी नैसर्गिक पद्धतीने ही भाजी उगवते. त्यामुळे ही शरीरालाही खूप पौष्टिक असते. डायबिटीससाठी खूप ही भाजी कडू असल्यामुळे फायदेशीर असते. आणि आषाढी एकादशीचा उपवास जेव्हा लोकांचा असतो ती माणसे वाघाट्याची भाजी आणि भाकरी खाऊन उपवास सोडतात दुसऱ्या दिवशी. त्यामुळे ह्या आषाढ महिन्यात या भाजीला खूप महत्त्व आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेल गावरान तडकाला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुम्हाला माझे पदार्थ कसे वाटतात मला कळवा. असे फोडून घेतलेलं आहे. याला आपण धुवून घेऊया. धुवून याच्यामधील थोड्या बिया स्वच्छ पाण्यानं धुवून घेऊया, 2-3 पाण्यानं. आणि याला बाहेरचा रेडीमेड कुठलाही मसाला वापरावा लागत नाही. हा फक्त घरगुती शेंगदाण्याचं कूट किंवा आपण गावरान जे वापरतो, गावाकडे जे वापरतो त्यामध्येच ही भाजी छान लागते. याच्यामध्ये वरचा कुठलाही तयार मसाला घालून ही भाजी चांगली होत नाही किंवा त्याची टेस्टही लागत नाही. त्यामुळे मी कधी बाहेरचा मसाला वापरत नाही. आपल्या घरातलं जे रोज आपण बनवतो त्याप्रमाणेच आपण याला बनवायचं. पण याला चव खूप छान असते. थोडीशी कडवट असते परंतु छान असते. 2-3 पाण्याने याला धुवून घेऊया. तर याला आपण बनवायला घेऊया. यासाठी मी कढई ठेवलेली आहे चुलीवर. यामध्ये आपण तेल टाकूया. 1 चमचाभर तेल घातलेलं आहे यामध्ये. आपण 1 चमचा जिरा घालूया तडक्यासाठी. जिरा थोडा तडतडला की त्यामध्ये आपण कांदा भाजून घेऊया. जिरा आपला भाजलेला आहे. यामध्ये कांदा टाकून घेऊया आपण. कोणताही पदार्थ बनवताना कांदा आपण जो तडका लावतो तो तडका चांगल्या प्रकारे बसला पाहिजे. कांदा एकदम व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे. कांदा कच्चा राहिला तर आपला पदार्थ चांगला बनत नाही. कांदा असा व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचा, त्याच्याशिवाय पदार्थ चांगला लागत नाही. मैत्रिणींनो, माझं चॅनेल गावरान तडका खुदीजा या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवत जा. आपला कांदा फ्राय झालेला आहे. यामध्ये आपण चिंच टाकूया. गूळ थोडासा टाकूया यामध्ये. गूळ म्हणजे ते गरम याच्यामध्ये टाकल्यामुळे त्याचा पाक तयार होईल. ज्याला नको असेल थोडंसं गोडसर तर गूळ नाही वापरला तर चालेल. डायबिटीसच्या लोकांना बिगर गूळ वापरता किंवा बिगर चिंच वापरताही केलं तरी चालतं. आपल्या आवडीप्रमाणे आपण करू शकता. गूळ आपली फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण ही फोडलेली वाघाटी टाकूया. याची सुकी भाजी बनवता येते, पातळ भाजी बनवता येते. थोडंसं मीठ आपण यामध्ये टाकूया फ्राय होण्यासाठी. म्हणजे त्या मिठाची, गुळाची आणि चिंचेची चव पूर्णपणे या वाघाटीमध्ये उतरली जाईल.
थोडं आपण याला फ्राय करून घेऊया. याची मध्यम म्हणजे थोडासा रस्सा भाजी बनवतात आणि सुकी भाजी बनवतात. तुम्हाला आणखी गावाकडे याला उकडून घेऊन पण बनवतात. उकडून घेऊन परत त्याच्यामध्ये आपला घरगुती मसाला टाकून तेलामध्ये फ्राय करून सुकी भाजी बनवतात. मग उकडून घेतल्यामुळे याची जीवनसत्व किंवा औषधी गुणधर्म निघून जातात. त्यामुळे गावाकडे अशी भाजी बनवतात, बिगर उकडून घेता. तर आता आपण रस्सा भाजी, थोडासा रस्सा याच्यामध्ये बनवणार आहोत. रस्सा भाजी याची खूप छान लागते. सुकी भाजी बनवायची असली तर त्याला उकडून घेऊन बनवतात. नाही उकडलं तर चालते, पण शिजवून घ्यायला लागतं. गुळामध्ये, मिठामध्ये आणि चिंचेमध्ये आपले वाघाटी फ्राय झालेत. तर आता आपण यामध्ये चटणी मसाला घालूया. घरगुती चटणी आहे ही, ती मी 2 चमचे टाकते. तिखट आहे खूप. एक चमचा शिमला मिरची पावडर, यामध्ये आपण लाल मिरची पावडर आपण कलरसाठी घातलेलं आहे. लाल कलर देण्यासाठी आपण यामध्ये कूट घालूया थोडंसं. अशी फ्राय करून थोडीशी सुकी बनवली तरी चालते. हरभऱ्याची डाळ, थोडीशी हरभऱ्याची डाळ मी घातलेली आहे यामध्ये. यामध्ये पाणी थोडंसं घालून. बाहेरचा मसाला आपण कोणताही वापरलेला नाही. अशी तुम्ही रस्सा भाजी केली तरी चालते किंवा सुकी भाजी याची बनवली तरी चालते. रस्सा भाजी खूप छान लागते याची. यामध्ये टाकूया आपण चवीपुरतं मीठ. तुम्हाला कसं हवं असेल तसं तुम्ही थोडंसं याच्यापेक्षा सुकं किंवा पातळ किंवा आणखी शेंगदाण्याचे कूटही जास्त घालू शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं. आपण याला शिजवून देऊया. आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि याला प्लेट झाकून 5 मिनटं शिजण्यासाठी ठेवूया. कारण आपली डाळ आणि वाघाटे त्याच्याबरोबर शिजले पाहिजे. आपण याला झाकून ठेवूया. आता आपण याला काढून घेऊया. 5 ते 10 मिनिटं आपली झालेली आहे भाजी. बाउलमध्ये आपण काढून घेऊया. बाउलमध्ये आपण काढून घेऊया. याला कट ही खूप छान आलेला आहे. मैत्रिणींनो, आपली भाजी तयार आहे वाघाट्याची. आपण जरूर बनवून खाऊ शकता अशी. आपण यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. माझ्या चॅनेल गावरान तडकाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.